मध्य प्रदेशात उत्पादित करण्यात आलेल्या कफ सिरपमुळे बालकांचा मृत्यू झाल्याचा गंभीर प्रकार समोर आल्यावर महाराष्ट्रातही औषध निर्माण प्रशासन अलर्ट मोडवर आहे। महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशातून मोठ्या प्रमाणात कफ सिरपचा पुरवठा करण्यात आल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय। या अनुषंगाने भंडारा औषध अन्न प्रशासन विभागाने भंडाऱ्यातील औषध विक्रेत्या दुकानात तपासणी केली असता 3 औषध विक्रेत्यांकडे कफ सिरप आढळून आलं। 3 दुकानात आढळून आलेला औषध साठा भंडारा अन्न औषध प्रशासन विभागाने जप्त केलाय। हे औषध विक्रेते डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कफ सिरप विक्री करत असल्याचं निदर्शनास आलं। त्यामुळे विक्रेत्यांवर अन्न आणि औषध प्रशासन कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे। चेन्नई इथल्या साई भक्तांनी साईबाबांच्या चरणी